प्रश्नांच्या या गर्दीने आसवांचे रूप घेतले. काळजात मावेना म्हणून गालांवरून ओघळले. खंत होती मनात की खरंच ओठांवरून लुप्त होतीये माझी माय. खंत होती मनात की खरंच ओठांवरून लुप्त होतीये माझी माय. पण मराठी माणसाला माहितीये ना माझ्या महाराष्ट्राचा इतिहास काय. तो संतांची भूमी, वीरांची शपथ आणि संस्कृतीचा अखंड दिवा आहे. तो संतांची भूमी, वीरांची शपथ आणि संस्कृतीचा अखंड दिवा आहे. म्हणूनच माझ्या शिवबाचा महाराष्ट्र स्वाभिमानाने उभा आहे. मात्र हा संस्कृतीचा ठेवा आपल्या श्वासात जपायचा आहे. मात्र हा संस्कृतीचा ठेवा आपल्या श्वासात जपायचा आहे. मातृभाषेच्या प्रत्येक अक्षराला हृदयाशी कवटाळायचा आहे. जर भाषा हरवली तर माणूसही अर्धाच उरतो. जर भाषा हरवली तर माणूसही अर्धाच उरतो. मुळांपासून तुटलेला वृक्ष वादळात पहिल्यांदा कोसळतो. तेव्हा लक्षात ठेवा जय महाराष्ट्र फक्त घोषणेत नको, तो रक्तात हवा, श्वासात हवा. मराठीचा अभिमान फक्त स्टेटसला नको, तो जगण्यात, वागण्यात, संस्कारात हवा. इंग्रजीचा द्वेष नाही. ज्ञानाच्या प्रत्येक दारी तिचाही मान आहे. इंग्रजीचा द्वेष नाही, ज्ञानाच्या प्रत्येक दारी तिचाही मान आहे. पण माय मराठीच्या कुशीत वाढलंय ना मन, मग तिलाही जपणं आपलं कर्तव्य आणि स्वाभिमान आहे. परभाषांचा आदर असू द्या, पण मातृभाषेचा श्वास हरवू नये. परभाषांचा आदर असू द्या, पण मातृभाषेचा श्वास हरवू नये. जग जिंकताना आपल्या मुळांचा स्पर्श कधीच सुटू नये. उठा आता, मराठी जपा, तिचा मान पुन्हा उंच करा. उठा आता, मराठी जपा, तिचा मान पुन्हा उंच करा. घराघरात मराठीचा दीप लावा आणि महाराष्ट्राचा आत्मा जिवंत ठेवा. कारण भाषा संपली की इतिहास संपतो. भाषा संपली की इतिहास संपतो. इतिहास संपला की संस्कृती संपते. संस्कृती संपली की ओळख हरवते आणि ओळख हरवलेला समाज हा फक्त गर्दी उरतो, राष्ट्र नाही. जय महाराष्ट्र.